असं वाटतं गावी आलो आहे, पण गावी नाही आहे, मी आहे कर्जतमध्ये. पाऊस पडतो आहे, सकाळी मुसळधार पाऊस होता. तिकडे जाऊया, तिकडे मित्र थांबलेत. इथे येऊन आंघोळ करायची होती आम्हाला, मस्त म्हणजे पोहायचं होतं. काय झालं, पाऊस पडते जोरात, कसलं काय ना कसलं काय. हा व्ह्यू बघताय ना, कर्जतमध्ये मी आता आहोत. नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. कालचा ब्लॉग मी बघितला असेल, त्या ब्लॉगमध्ये तुम्हाला दाखवलं मी कुठे आलो आहे, कर्जतमध्ये आहे. तर कर्जतमध्ये आल्यानंतर उत्कर्ष रिसॉर्ट हे नवीनच बनलेलं आहे. आपला मित्र रोहित नुसताच हे त्याचा मित्र आहे, त्याच्या मित्राचा ओळखीचा आहे, तो तिकडे आलं आहे. खास करून हित्याचं नाव आहे त्याचं, अवी आणि मुस्ताफिर. रोहितचा दोघांचा प्लॅन झाला होता इकडे यायचा, त्याने मला विचारलं की तू येतोस काय. तर सहज मी इकडे आलो, त्यांना म्हटलं ठीक आहे, येतो. पनवेलपासून मला जवळ पण आहे, फ्री आहे एक दिवस, तर चला. तर इकडे आल्यानंतर आज आम्हाला इकडे हे हा निसर्ग नजारा मला अनुभवता येतो. पाऊस पण पडते ना, तर मस्त एक वेगळाच फील आहे. सकाळी आता उठलो आहे, नाश्ता होईल, त्यानंतर मग आम्ही इकडून ट्रेक करणार आहोत कोंडाणे केव्सचा. कोंडाणे केव्स इथून जास्त लांब नाही, 25 किलोमीटर आहे. तर आता पाऊस जास्त अति असेल ना, तर बघूया पुढचा प्लॅन काय. पण त्याच्या अगोदर पाऊस जर कमी झाला तर आम्ही नाश्ता वगैरे करून इथून दुपारचं लंच करून निघायचं असं प्लॅन आहे. तर आता पहिले जाऊया तिकडे, तिथे मी थांबलो ना ज्या रूममध्ये तिकडे जा, कारण आता आहे ना फ्रेश होण्यासाठी बाहेर मस्तपैकी फ्रेश घेता, आंघोळी झाल्यानंतर बाहेर थोडा निसर्गाचा नजारा घेऊया, फील घेऊया, त्याचा आस्वाद घेऊ यासाठी बाहेर पडलो होतो. तर ते झालं आहे, तर चला आपण तिकडे जाऊ रूममध्ये. तिकडे आपले मित्र थांबले, तर तिथे मी थांबलो आहे. रूम कशी आहे ते बघूया. खूप छान आहे वातावरण इथलं, तुम्ही पण इकडे येऊ शकतात. नेरळपासून पण जवळ आहे आणि कर्जतपासून पण जवळ आहे. नेरळपासून काहीतरी 11 किलोमीटर आणि कर्जतपासून 16 किलोमीटर असं काहीतरी अंतर आहे. हे बघताय एंट्री रूम्सच्या इथे. छत्री आणली नव्हती, ते काकू आहेत त्यांनी आपल्या छत्री दिली, छत्री ठेवूया इकडे. गुड मॉर्निंग. रोहित कुठे गेला? सो असे बेड आहेत इकडे, डबल बेड आहे ते. सो असे 5 बेड आहेत, एकूण 10 जण एका रूममध्ये आरामात स्टे करू शकतात. हे इकडे ना ॲक्च्युली ग्रुप बुकिंगसाठीच ही कॉन्सेप्ट आहे. म्हणजे जे लोक इथून आले की इथे आजूबाजूला भरपूर असे ट्रेक करण्यासारखे स्पॉट आहेत, फिरण्यासारखे स्पॉट आहेत, पिकनिक स्पॉट आहेत, तर तिकडे जाऊ शकतात आणि इथे मस्तपैकी स्टे करू शकतात. तर हा आम्ही प्रत्येकाने एक बेड घेतला होता, इकडे मी, इथे आवी, तिकडे रोहित. आता अवीने मला वाटतं घरी फोन केला आहे. सो अशा प्रकारचं हे रूम टूर आहे. मस्तपैकी इकडे ऑल आर्ट्स लावलं आहे, कर्टन्स पण छान आहेत आणि हे लाईटिंग आहेत ना, त्यामध्ये 3 कलरच्या अशा आपल्याला चेंज करता येतात लाईट्स बटणावरतीच, एकाच बटणावरती. नाश्ता रेडी आहे, मस्त तर्रीवाली ही आता मिसळ उसळ सगळं मिक्स करून आहे ना, त्याच्यात मिसळ होणार आहे. हे इथे वाढायला असतात तसे, पण आम्ही घेतोय. आता काय घरचंच झालं जसं झालं. चव छान आहे, मस्त. आता आपण हे ब्रेकफास्ट करून घेऊया, नाश्ता करून घेऊया. मस्त आहे, मिसळ लय भारी, मिसळ मस्त आहे. एकदम निसर्गाच्या सान्निध्यामध्ये असं हे स्टे आपण करू शकतो इकडे, खूप छान वाटतंय. हा व्ह्यू बघताय ना, इकडे वॉशरूम आहे राईट साईडला,
आणि हे बेडिंग कसे केले बघा, बेड्स मस्त. म्हणजे आपण इकडे सकाळ सकाळ बेडवरून उठणार तर हा असा पूर्ण निसर्गाचा नजारा बघायला मिळतो आपल्याला. या बाजूला बघताय ना माझ्यासोबत कोण आहे, मित्र राज. राजला मी पहिल्यांदा भेटलो, म्हणजे हा मित्र खरा रोहितचा. रोहितने आम्हाला कॉन्टॅक्ट केला होता, तो येतोच तर चला. सो आम्ही आलो, भेटलो राजला, भेटून खूप छान वाटलं. आणि त्यांचाच हा रिसॉर्ट आहे, तर इथे छान मस्त सर्व्हिस पण खूप चांगली आहे आणि जेवण तर एक नंबर, काकूंच्या आजचं जेवण. आणि तुम्ही पण कधी येऊ शकता तिकडे. आणि इथे आजूबाजूला बघण्यासारखे भरपूर प्लेसेस आहेत, त्यामध्ये आणखीन कुठले कुठले आहेत प्लेस? आता आपल्याकडे कोथळीगड आहे, 2-3 ट्रेक आहेत, कोंढाणा ट्रेक आहे, अजून आंबिवली केव्ज आहेत, माथेरानचं बेस इथून 10 किलोमीटरवर आहे, तर तुम्ही माथेरानचं वर जाऊ शकता. अजून बऱ्याचशा गोष्टी आहेत, त्या आपण तुम्हाला ऑर्गनाईज करून देऊ शकतो. बाकी काही डिटेल्स असतील तर तुम्ही रिसॉर्टच्या पेजवर पण मिळतील तुम्हाला. बाकी थँक्यू सो मच. गावी आल्याचा फील होते मला तिकडे. या साईडला बघताय हे गुलाबी गुलाब, गुलाबांचे पण प्रकार आहेत. सो मित्रांनो, आता आहे ना टाकीवरती आलो ना. टाकीवर येण्याचं कारण काय, रोहित बोलला वरती जा, वरून मस्त नजारा बघायला मिळेल, तर म्हटलं जाव्या. आणि इकडे आल्यानंतर जो हा नजारा बघायला मिळतो ना, वरती यायला असं चीज झालं. तुम्हाला दाखवतोय, या साईडला बघा पूर्ण पक्ष्यांचा आवाज येतोय, किलबिलाट. खाली इकडे पूल आहे, इन्फिनिटी पूल. आणि पूर्ण ही प्रॉपर्टी इकडची, हा व्ह्यू आहे, खूप छान वाटतंय. आवी रोहित आणि हा आवी आहे, येस, आणि हा रोहित आहे. आणि तिकडे बघ ना, धुकं बघ ना किती आहेत. ते तिकडे कुठला आहे किल्ला? तो गड आहे तिथे, ते आता मला आठवत नाही. तो पण गड आहे तिकडे. आणि माथेरान बोलतो ह्या साईडला, इकडे ढग दिसत ना, ढगामध्ये ढगामध्ये गायब झालेला तो संपूर्ण परिसर आहे ना, तो तिकडे माथेरान. मागचे डोंगर पण होते किती उंच. माझी इच्छा होती की इकडे पोहायचं, पण झालंय काय, पाऊस आहे आणि थंडगार असं वातावरण आहे. सो मी मगाशी शॉवर घेतला गरम पाण्याने, मस्तपैकी इकडे फ्रेश झालो, अंघोळ झालेली आहे. पण इकडे ना मी येणार नक्की, त्यावेळेस सगळ्यांना घेऊन येणार, प्रांजू प्रज्ञू भाऊ सगळे येतील. आणि आपण कदाचित फॅमिली आपल्या चॅनलच्या माध्यमातून काहीतरी करू विचार आहे. सो आत्ता आम्ही चाललो आहे, बघूया पुढचा प्लॅन काय आहे, कुठे जायचं आहे, कारण हे दोघं ठरवतील त्यावरती आहे. मी यांच्यासोबत आलो आहे, आता ते सगळे ऑर्गनायझर अरेंज वेंजन सगळं तेच करणार आहेत. फॉलो मी. हां, सुंदर असा निसर्ग नजारा. आणि या बाजूला बघताय ना, गरमागरम भजी, पाऊस पडतोय रिमझिम रिमझिम, सोबत सॉस आहे, मिरच्या आहेत झणझणीत मस्तपैकी, आणि सोबत मित्र आणि चहा. मंडळी बाहेर आहे ना, रिमझिम रिमझिम पाऊस असला की आपण काय एक्सपेक्ट करतो माहिती आहे, काहीतरी गरमागरम पाहिजे. दुपारची वेळ झालेली आहे, आम्ही इकडे जेवण ऑर्डर केलेलं. दुपारच्या जेवणामध्ये आम्ही व्हेज घेतलं आहे, म्हणजे काल नॉनव्हेज झालं तर आज थोडंसं व्हेज खाऊया, काहीतरी वेगळं, त्यासाठी व्हेज घेतलं आहे. इकडे बघताय सलाड आहे, मुगाची भाजी, भजी आहेत मस्त, कांदा भजी, पापड, भात, लोणचं असणार आहे, डाळ आहे इकडे. सो दुपारचं जेवण करायला तुम्ही आमच्यासोबत काय हवे या, सुरुवात पण केली. दुपारचं जेवण खाऊन करून आहे ना, आता आम्ही निघतोय कोंढाणे केव ट्रेक करण्यासाठी. चला येत आहे ना, रोहित पुढे गेलाय, जाऊया आणि ट्रेक करूया. बऱ्याच दिवसानंतर मला वाटतं वर्षाने शेवटचा ट्रेक केलेला मला आठवतोय, कलावंती दुर्ग. काहीतरी नवीन आयटम आहे, चार्जिंग पॉइंटला लावायचं आणि इकडे हवा पण भरायची अशी. आपल्यासाठी नवीन आहे, आपल्यासाठी नवीन आहे, म्हणजे आपण सगळे काय करतो गाडी फिरत नाही ना. बेसिक आयटम आहे रे, म्हणजे जेव्हा आपल्याकडे आपण कुठे बाहेर जातो तेव्हा गरजेचं आहे. पाऊस जरा थांबला म्हणून मस्त वाटतंय. सो या ठिकाणाला बाय बाय करून निघतोय आम्ही,
पुढच्या प्रवासाला, ज्यासाठी आम्ही आलो होतो खरं तर ट्रेक करायचं आहे निसर्गाच्या सानिध्यात. कशेली गाव, हे संपूर्ण कशेली गाव. छान आहे गाव, सुंदर आहे गाव. कसारी गाव फिरायला येऊ सरळ गेलो तर कोठाला गेलो आपण? कर्जतला गेलो आणि या साईडला लेफ्टला गेलो तर मुरबाड ना, इकडे कर्जतला. गाडीत खिळा घुसलाय, आलो इकडे पंक्चर काढायला. सोबत राज पण आहेत आमच्यासोबत ट्रेक करायला. आता हे पेट्रोल पंप आहे इकडे, नशीब इकडे टेक्निशियन पण आहे, मेकॅनिक आहे, त्याच्यामुळे काम होत आहे. म्हणा हा रस्ता खूप छान आहे इकडचा, म्हणजे कर्जत टू मुरबाड. दहिवले गावावरून आम्ही लेफ्ट घेतल्यानंतर आहे ना, पुढे कोंदिवडे गावात पोचलेलो आहे. आणि या दोन गावांच्या मधला अंतर जवळजवळ एक 12 किलोमीटर आहे ना, 10 किलोमीटर आहे. रस्ता थोडा कच्चा आहे, आता पाऊस पडतोय थोडा. आता ही गाडी आहे ना इकडे पुढे अजून 1 किलोमीटर ते गाव आहे. पर्सनल गाडी आहे म्हणून आपली गाडी एका वाडीपर्यंत जाईल. अजून कोदिवडे मध्ये एक वाडी आहे, वाडी आहे, त्या वाडीपर्यंत जाते, तिथे पुढे गाडी जाते. तुम्ही जर कर्जतने शेअरिंगने आलात ना, ते समोर बघा एक शेअरिंग असते, हा तिकडे लागले, ही गाडी तुम्हाला इथपर्यंत आणून सोडेल आणि इथून मग तुम्हाला त्या वाडीमध्ये जाऊन मग पुढे. तुम्ही कर्जत मार्गे कर्जतवरून स्टेशनवरून येणार असेल तर कोंदिवडे गाव विचारायचं, कोंदिवडे गाव विचारायचं, इथे इथपर्यंत तुम्हाला येत आहे. आणि इथून जाताना पण रिटर्न गाड्या अशा आहेत, इथून इथूनच मिळतात. परत अजून आपल्याला 1.5 किलोमीटर जायचं आहे. नजारा कसला भारी आहे, मित्रांनो. आता पोचलेलो आहे ते कोंढाणे गावाच्या बेस जवळ. इकडे कोंदिवडे गावाच्या इथून आपण 1-2 किलोमीटर पुढे आलो ना की हे कोंढाणे गाव आहे. 15 ते 20 घरं असतील या गावामध्ये, आदिवासी वाडी आहे. इथून आपल्याला वरती जायचं आहे, गाडी पार्क केले. इथे गाडी पार्क करायचे 4-व्हीलरचे 30 रुपये घेतात, 2-व्हीलरचे काय माहीत नाही, पण 30 रुपये आमचे 4-व्हीलरचे त्यांनी सांगितले. कोणी त्यांचं इकडे दुकान आहे, सो ते बघत असतील, थोडंसं कोण लक्ष ठेवत असेल आपल्या गाड्यावर ते. चला, सो आता ट्रेक सुरू होतं इथून, बऱ्याच दिवसानंतर ट्रेक. मित्रांसोबत राज आणि त्याचा मित्र पण आहे सोबत. या साईडला बघताय आम्ही जस्ट ट्रेक सुरू करत होतो ना, तिकडेच आम्हाला वरती जातानाच आपले सबस्क्राइबर भेटलेले आहेत. दादा त्यांचं नाव सांगा. मंगेश निकम. मंगेश निकम, तुम्ही खेडचे सगळे? हो, खेडचे. सगळे खेडचे नाही, हे जुन्नर. ओके, कोल्हापूर. कोल्हापूर, अरे वा. आणि आलात तुम्ही बदलापूरवरून ना? हो, बदलापूरवरून. जुन्नर. ओके, कसे वाटतात व्हिडिओज? मस्त आहे, थँक्यू सो मच. वरती जाऊन तुम्ही जे जेवण वगैरे जे काय छान असतं कोकणातलं सगळं मस्त. कोकणातली आठवण. मग गणपतीला गावी कधी? गावी यावर्षी नाही. नाही यावर्षी नाही. ठीक आहे, चला भेटू कधी. ओके, थँक्यू सो मच. चला, हा तुम्हाला हे सगळं सोन आहे त्या टाइमला एव्हरी वीक अरे काय करायचं तर कोंढाण्यावर जाऊन येऊ पडतं. सो आपल्या सोबत बघताय ट्रेक करण्यासाठी कोण कोण सोबत आहेत. अवि आणि इकडे रोहित तर आहे सोबत, राज आलेला आहे कारण आम्ही ज्यांच्या तिथे थांबलेलो ना, सो तो पण आमच्या सोबत आहे. आणि तिकडे आहे ओंकार, त्याचा भाऊच आहे ना तुमचा? सो त्याने पिकअप केलं तिकडे त्याला. आणि आम्ही असे 5 जण चाललोय ट्रेक करत वरती. संध्याकाळचे 5. आणि हे म्हणजे जास्त असं म्हणजे हार्ड ट्रेक नाही ना, एकदम खूप एकदम बेसिक बेसिक लेवल आहे. अर्ध्या ते पाऊण तासात आपण करू शकतो. मध्ये एक छोटीशी वॉटर क्रॉसिंग येईल, त्याच्यानंतर लेण्यांच्या आधी थोड्याशा स्टेप्स आहेत. एक वरून वॉटरफॉल पडतो, तो छान दिसतो. आणि तिथून पुढे तुम्हाला राजमाची करायची असेल तर जवळ आहे, 3 तासाची. ती थोडी लांबवाली ट्रेक आहे, पण बेसिक ही ट्रेक मुंबईवरून किंवा पुण्यावरून एकदम तुम्हाला एक दिवसाचं असं
इझिली आपण जाऊन येऊन. हा हो, खूप छान मस्त. आणि रस्ता पण खूप सुंदर आहे. रस्ता पण खूप सुंदर आहे. आणि आज पाऊस पडलाय ना, तर एकदम क्लायमेट पण मस्त झालेलं आहे. धुकं आहे वरती, वरती गेलं तर आपल्याला धुकं पण बघायला मिळणार आहे. सो जाऊया, प्रवास आपला सुरू आहे. आता हा ट्रेक आम्ही करतो ना, तो म्हणजे मीडियम याचा आहे, जास्त हार्ड नाही आहे. पण इथे येताना तुम्ही ट्रेक करताना खास करून तुम्हाला रेनकोट घ्याच. दुसरी गोष्ट, तुमचे शूज चांगले पाहिजेत, जे स्लिप होणार नाही. आणि दुसरी गोष्ट, येताना काळजी घ्यायची की आपण खाली बघायचं नेमकं काय आहे खाली, कारण आजूबाजूला सर्प साप वगैरे भरपूर असू शकतात. आणि ते सगळं फॉलो करायचं. जंगल ट्रेक आहे, त्यामुळे काळजी घेणं गरजेचं. घनदाट असं जंगल आहे, हाफ पॅन्ट घालून येऊ नका. हाफ पॅन्ट घालून येऊ नका, पहिली गोष्ट. मच्छर फोडून काढेल. फोडून काढणार. हो चला वरती जरा बघूया, आणखी काय काय बघायला मिळते इकडे. बघतो ना हे बघ, साईडला हे फुलं बिलं मस्त बघायला मिळतं. हे बघ, होय मस्त, एकदम फ्रेश वाटतंय. आणि आजूबाजूला हिरवागार परिसर असला ना, असा शांत वातावरण, रातकिड्यांचा आवाज येते बारीक बारीक, दिवसावर रट्ट आहेत. आणि इकडे असेच ना असे बोर्ड्स पण लावले छोटे छोटे, वरती जाण्यासाठी रस्ता कसा आहे, कुठून जायचं. पाऊस जास्त असेल ना तर इकडे रस्त्याला वहाळ पाणी खूप असणार, पण आता पाऊस थांबला ना त्याच्यामुळे आम्हाला इझी होते. आत्तापर्यंतच आम्ही जो चाललो आहे ना, तिथपर्यंत एवढं काही चढणीचा रस्ता नाही आहे. पुढे जाऊन बघूया किती चढण आहे अजून, कारण मी इकडे फर्स्ट टाईम आलो आहे. व्हाईटवाला खेकडा आमच्याकडे, याला भाटरोले बोलतात. वेगवेगळ्या विभागात वेगवेगळं नाव आहे, पण हा एकदम व्हाईट आहे रे, एकदमच व्हाईट आहे, युनिक आहे. मिस्टर इंडिया वगैरे, मिस इंडिया असेल. रस्त्याने चालताना अशी हे टाकळे लागलेत, खूप आहेत रस्त्याला टाकळे. आणि हे सगळे टाकळे आहे ना रानभाजी, गावी होतो ना तेव्हा याची भाजी आम्ही खाल्लेली. आणि हे टाकळ्याची भाजी आहे ना, जेव्हा कोवळे कोवळे जेव्हा पहिला पाऊस पडतो ना त्याच वेळेस खायची असते. इकडे एक मध्ये ना वॉटरफॉल लागलाय ना, सो तिथे आता वरती जाण्याचं मन करत आहे. हवी तर खूप पुढे गेलाय. इकडे बघता ना चिरडे मस्त फुललेत, पण गौरी गणपतीचा सण जवळ आला की असे चिरडे फुलतात. या अशा इकडे बेडक्या बघून आहे ना आम्हाला माझ्या घराची आठवण आली. गावच्या आमचं घर आहे ना, त्या अंगणामध्ये अशा बांधाला बेडक्या येतात. ही वनस्पती तिचं नाव मला माहीत नाही, पण आमच्याकडे बेडकी वनस्पती बोलतात. तशा बेडक्या आल्यात, खूप मोठ्या मोठ्या आहेत. आणि आम्ही असे पंख करत असतो, म्हणजे बोलतात ना मोरपीस असं घ्यायचं आणि फुकायचं. पाणी कसलं उडते बघा ना, वरून पाणी आहे ना असं येते खाली. इथे मध्ये खड्डा झाला थोडासा, आणि ते पाणी असं वरती येते मस्त कारंजासारखं. भोबो ए भोबो, काय नाव तुझं? सुरेश. सुरेश आहे की कोण आहे? राजू. राजू, एक रस्ता जातो जो आपण राजमाची ट्रेक आहे, इथून वर जाते. तीन तास लागतात. तीन तास लागतात इथून. तुम्ही पाहिजे तर लोणावळ्यामध्ये पण बाहेर निघू शकता. राजमाची इकडून जाता इथं. लोणावळ्याला पण जाण्यासाठी शॉर्ट इथूनच रस्ता आहे. इथून राजमाचीला गेलं तर तिथून एक रस्ता जातो जो डेलाज रिसॉर्ट करून लोणावळ्यामध्ये. अच्छा, थोडं पाणी पिऊया मस्तपैकी. रस्त्याला पाणीच पाणी आहे, पिऊ शकतो. रस्त्याला बरंच पाणी आहे, पण आहे तरी पण आहे. पावसामध्ये यायचा फायदा असतो. फायनली पोचलोय अशा ठिकाणी. इथून हा नजारा बघण्यासारखा आहे. वरतून बघताय वॉटरफॉल, पाणी असं बारीक बारीक असे शॉवर कसे पडतात तशा प्रकारचं पाणी पडतंय. आणि ह्या ज्या लेणी आहेत ना, त्या लेण्यांची खासियत आहे काही कोरीव काम एकदम खूप मला एकदम छान बघायला मिळतं इकडे. आणि चांगल्या परिस्थितीमध्ये आहे, ढासळलेल्या पण नाही आहेत. म्हणजे पूर्वीच्या काळी इकडे राहण्यासाठी हे वस्ती होती, जे कोणी धर्मप्रचारक होते
वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन आपली प्रचार करायचे धर्माचा वगैरे. सो त्यांच्यासाठी हे सगळं बनवलेलं होतं. आणि वरती बघताय ना हा नजारा, पावसामध्ये सगळ्या गोष्टी अनुभवता येतात आपल्याला. अशी बरीच ठिकाणं आहेत जी एक्सप्लोअर करता येतील आपल्याला. त्यातला एक ठिकाण खूप असं मोठं नाही, जास्त नावाजलेलं पण नाही, पण इथे येऊन जो आनंद मिळतो ना तो काही वेगळाच असतो मित्रांना. आणि या साईडला बघता ना ह्या लेणी, आणि ह्या लेण्यांची खासियत बघताय ना किती कोरीव काम केलेलं आहे. त्या लेण्यांबद्दलचं डिटेल माहिती आहे ना, जेवढी मला माहिती आहे तेवढी मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देईल या व्हिडिओच्या. वा, पूर्ण धुका आहे हे सगळं, हे पूर्ण धुका आहे. हे बघा इकडे धुकं दिसतं बघा तुम्हाला. आम्ही जिथे आहोत ना ते पण धुक्यामध्येच आहोत, परंतु ते जवळून आपल्याला दिसत नाही. आणि वरून पाणी कसं पडतं ते बघा इथे. इथे थोडं उभं राहणं रिस्की आहे थोडं, पण काही सेकंदासाठी राहू शकतो. आपले मित्र तिकडे वरती गेलेले आहेत. वाव, जाम भारी पाणी वरून पडते बघा. महाराष्ट्रातल्या सगळ्यात जुन्या ह्या लेणी आहेत. सो त्यातल्या ह्या कोंढाणे लेणी आपले मित्र सोबत होते. या साईडला बघताय अवी आहे, रोहित आहे, त्यानंतर इकडे आपला मित्र राज आहे, या साईडला ओंकार आहे. सो आम्ही राजला पहिल्यांदाच भेटलो कालपासून, आज दुसरा दिवस, पण असं वाटत नाही आपण नवीनच भेटलो आहे. एकदम क्लोज मित्र झालेले आता, कधीही भेटू, पण मजा आली. आज आम्ही आता इकडे कोंढाणे केव्ज बघितला, दिवसभर यांच्याकडे रिसॉर्टला तिकडे फिरलो. आता आमचा परतीचा प्रवास असणार आहे. आम्ही चाललो आहे रिटर्न जर्नी, इथून पनवेलवरून मला हे ड्रॉप करणार, इथून नंतर हे दोघे निघतील पुढे. पण आता राज आणि ओंकार हे दोघं आपल्यापर्यंत येतात. कुठपर्यंत? कर्जतपर्यंत. तिथून ते त्यांच्या गाडीने परत त्यांच्या रिसॉर्टकडे, गावाकडे निघतील, घराकडे. पुन्हा आपली लवकरच भेट होईल. आता आम्ही करतोय परतीचा प्रवास. चला निघूया कोंढाणे केव्जवरून. बाय, भेटू. पनवेलमध्ये पोचलेलो आहे आणि इकडे वडापाव थोडासा खाल्ला, नाश्ता केला पोराने आणि नंतर चहा. सो आता दोघांना बाय बाय करतोय, निघतोय. थोडंसं दमल्यासारखं झालं नाही, प्रवास केला की थकल्यासारखं होतंच. सो तुम्ही अजून तुम्हाला इकडून एक तास दीड तास लागेल ना, जास्त ट्रॅफिक पण आहे, दोन तास तरी लागतील. सो मस्त मजा आली, दोन दिवस एन्जॉय केलं आणि या मेमरीज आठवणीच असतील आपल्या, व्हिडिओज तर कायम राहतीलच. पण लवकर पुढच्या काही प्लॅन करू, ट्रेक करू, काहीतरी करू. आता मला तिथून निघायचं आहे चहा पिऊन घरी. पप्पा आलेले आहेत घरी आणि आमचा प्रज्ञ दंगामस्ती करत होता. पप्पाची वाट बघत होता, पप्पा कधी येतात, दंगामस्ती कधी करतोय. घरी बसलेलं आहे, जेवण वगैरे झालेलं आहे. वर्षा तिकडे काम करते, प्रज्ञ आहे ना, चिडचिडा मूड झाला त्याचा. ट्रिप छान झाली एकदम, आणि म्हणजे मित्रांना भेटून पण छान वाटलं. कारण काय आहे, आम्ही तिकडे गेलो ना तर तिकडे जो मित्र, जो त्याचा रिसॉर्ट आहे ना, सो तो मित्र पण खूप छान आहे. म्हणजे तिथला तो राज म्हणून त्याचं नाव आहे. सो त्याने त्याच्याशी मैत्री अशी झाली ना की कधीही जाऊ शकतो आपण. तो म्हटला फॅमिलीला बहिणींना घेऊन या, पूर्ण पोराबाळांना सगळ्यांना घेऊन या, प्रज्ञूला घेऊन जायचं आहे. खूप छान आहे, मस्त आणि नवीनच आहे त्याची प्रॉपर्टी. तर आपण नक्की जाऊ. आत्ता घरी पोचलेलं आहे, फ्रेश झालो, आंघोळी पांघोळी जेवण वगैरे झालेलं आहे. लाईटली जेवण केलं आहे कारण दोन दिवस बरंच झालं खाणं वगैरे, तर आज लाईटली जेवण केलं. त्यानंतर प्रज्ञ येऊन धमाल मस्ती करत होता, तर अंजू वगैरे आम्ही एकत्र सगळेच होतो. पण प्रज्ञ आत्ताच जस्ट झोपला नाही, घरी आल्यानंतरच हा व्हिडिओ मी आता एंड करते. सो बघताय दिसते का तुम्हाला, मी आमचं चित्र काढलंय. छान करते, पेंटिंग करायला तिला खूप आवडतात. सो मित्रांनो हा व्हिडिओ एंड करतोय. तुम्हाला मित्रांनो हा व्हिडिओ आवडला असल्यास जरूर लाईक करा. तुमच्या नावावरती नवीन असेल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मित्रांनो भेटू पुन्हा कुठल्या तरी नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टाटा, सेव, टेक केअर आणि स्वतःची काळजी घ्या.
बाय. आवाजाने प्रश्न उठेल हो डायरेक्ट उठला ना तो तर असं डायरेक्ट म्हणजे चालायला लागतो असा आहे तो.